गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. हे हॉस्पिटल मोठं आहे कारण हे मेडिकल कॉलेज आहे आणि हे तुम्हाला टर्शरी केअर म्हणजे तुम्हाला साध्या तापेच्या आजारापासून ते तुमच्या हार्टच्या सर्जरीपासून ते पुन्हा तुमच्या मेंदूच्या सर्जरीपासून ते कॅन्सरच्या सर्जरीपर्यंत सगळ्या प्रकारचे उपचार देतो. म्हणून हे हॉस्पिटल मोठं आहे. पण आता पेशंट्सना कोल्हापूर, गोवा, मुंबई इकडे जाण्याची गरज नाही आहे. सगळं अंडर वन रूफ SSPM मध्ये होऊ शकतं. गेल्याच वर्षामध्ये जवळजवळ 5000 अँजिओग्राफी आणि 1500 ते 1600 अँजिओप्लास्टी आपण केलेल्या आहेत. ऑपरेशन थिएटरचं डिपार्टमेंट युनिक आहे कारण आपल्याकडे अशी काही इक्विपमेंट आहेत लाईक हार्ट लंग मशीन, जे पूर्ण सिंधुदुर्गात कुठेच नाही आहे. कॅन्सर होऊ नये म्हणून ज्या काही तपासण्या केल्या जातात किंवा ज्या काही लसी दिल्या जातात त्या आपल्याकडे आता पूर्णपणे अवेलेबल आहेत. माझी आई 1 महिना आजारी आहे. तर सगळं टेक्निशियन्स, डॉक्टर्स आणि इतके फॅन्टास्टिक आहेत की विचारण्याचीच गरज नाही आहे. आणि आय एम व्हेरी हॅपी दॅट शी इज गोइंग गो. सगळं चांगलं आहे, व्यवस्थित केलं साहेबांनी. आमच्यासाठी बरं केलं, गरिबांसाठी. हजारो कॅम्प आम्ही या म्हणजे सिंधुदुर्ग तालुका असेल, आमचा जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा, कोल्हापूर मध्ये, चंदगड, या प्रत्येक ठिकाणी जाऊन, गावोगावी जाऊन, वाड्यावाड्यामध्ये जाऊन आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केले. हे काही दिवस नाव आणि आमच्या ठिकाणी मागूच बी नाही आणि त्या इथे सांगून गेल्यानी तुमचा पैसा का काय बी नकोशी, तुमचे दागिने असेल घरात ठेवा आणि आमच्यावर येवा असं म्हटलं. आम्ही पैसा योग दिवस ना, आम्ही डबाड बोलायचं नाही, खरं तेच बोलायचं. इथे दुर्गम भागात त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या पूर्ण शहरांच्या व्यतिरिक्त आपल्या लोकांना आपल्या जवळ सगळी प्रमाणात सेवा आपण देऊ शकू, हीच विजन ठेवून हे हॉस्पिटल उभा केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.